नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. जोडा तालुक्यातल्या 25 गावांक मुळावे सुविधा नाशिल्ल्यान 11 जानेवारीक महामार्ग आडोवन निषेध करतो इशारो. जोडा स्वातंत्र्याच्या 75 वर्षांनंतर कर्नाटक गोंय सीमेचेर आशिल्ल्या जोडा तालुक्यातल्या 25 गावांक मुळावे सुविधा दिवच्याक सरकाराक अपयश आयला. ताका लागून ह्या गावाक जाता तितले बेगीन मुळावे सुविधा दिवचे अशी मागणी करचे खातीर 11 जानेवारीक किरवत्ती हिंगा जोडा कारवार राज्य महामार्ग आडोवन निषेध करतले असो इशारो मुळावी सुविधा होराड समिती बाजारकोनांक हेमी दिलो. ह्या खातीर जोडा तहसीलदार मार्फत जिल्हाधिकाऱ्याक निवेदन दिला. गोंयचे सीमेचेर आशिल्ल्या बाजारकोनांक ग्रामपंचायत क्षेत्रांतल्या आनी कातेली ग्रामपंचायत क्षेत्रांतल्या सुमार 25 गावात 4000 पेक्षा जास्त लोकसंख्या आसा. पूण ह्या गावाक जोडच्याक रस्ते, पूल आणि मुळावे सुविधा नाशिल्ल्यान ह्या गावातल्या लोकांक 12 म्हयने त्रास सोंसचे पडटा. रुग्ण, विद्यार्थी, जाणटे लोकांक ताचो खूब फटको बसता. हाका लागून आमकां जगचें कठीण जाल्लें असून सरकारचें लक्ष ओळून घेवचे खातीर हो निषेध करतो इशारो दिला अशें होराड समितीचे अध्यक्ष प्रकाश मिराची हेमी सांगले. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मेळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तरेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382 266598. मोबाईल नंबर 9480 789670. भाताच्या राशीत उदो लागून हजारो रुपयाचे नुकसान. कुमटा भाताच्या राशीत उदो लागून हजारो रुपयाचे नुकसान जाल्ली घटना कुमटा तालुक्याच्या हिगडे गावातल्या कलकोडा हिंगा घडली. उज्याक लागून भाताचे शेत पुराय प्रमाणात जळले. विजेची कीट लागून भाताच्या राशीत उदो लागलो आणि भात शेत जळून खाक जाले. ह्या उज्यात भाताचे 4 ढीग जळून खाक जाले. नंतर उद पालोवपी जवानान घटनास्थळार येवन उदो निवयलो. जिल्ह्यात रेती नाही संग्रह केल्ली खुल्ला करसाटेर खास बैठक. कारवार रेती काढणं संग्रह केल्याबद्दल तक्रार येयल्यान कारवार जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टे हेमी संबंधित अधिकाऱ्याबरोबर चर्चा केली. जिल्ह्याच्या करावळी नियंत्रण कक्षाच्या व्याप्तीत मच्छीमारी आणि स्थानिक गृहोपयोगी होडी संचाराक अडथळो जावं नये म्हूण तक्रार आणि अर्ज दिल्ल्या विशयाचेर विचार विनिमय करून जिल्ह्यात काळी न्हंय देगेर 7 कडेन, अंकोला गंगावळी न्हंय 2 कडेन, कुमटा अग्नाशिनी न्हंय 4 कडेन, होन्नावरच्या शरावती न्हंय 7 कडेन असे सगळे 20 रेतेचे गुते संग्रहित केल्ले दिसून येयले म्हूण NITK तज्ञान दिल्ल्या वर्दीचेर परीक्षण करून ते काडसाटीर करावळी व्याप्तीच्या निर्वहण प्राधिकाऱ्याली प्रस्तावना जिल्हा CRZ समिती मार्फत योग्य क्रम घेवचो निर्णय घेला. या सभेत ज्येष्ठ भूविज्ञानी आशा MS, मच्छीमारी खात्याचे जॉईंट डायरेक्टर रवींद्र तळेकर, अरण्य परिसर आणि जीवशास्त्र विभागाचे प्रादेशिक निर्देशक प्रसन्ना पटकार आणि इतर संबंधित अधिकारी हजर आशिल्ले. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार कारवारच्या वैलवाडा ग्रामपंचायत व्याप्तीत जलसंजीवनी जागृती कार्यक्रम यशस्वी कारवारच्या वैलवाडा ग्रामपंचायत व्याप्तीच्या खारगेजूग मजऱ्यात नरेगा कामगारीच्या कालव्याचे अभिवृद्धी कामगिरीचो कार्यक्रम 4 जानेवारी बुधवाराक जालो जलसंजीवनी जागृती विशेष महिला ग्रामसभा महिला उद्योग सबलीकरण अभियान आणि नरेगा योजनेची माहिती या कार्यक्रमात दिली या वेळार ग्रामीण जनतेक उद्योग खात्री योजनेचो लाभ घेऊन तेजो सदुपयोग घेवचो अशें जमिल्ल्या अधिकाऱ्यान सुचयले या वेळार ग्रामपंचायत पीडीओ नटराजन इंजिनियर अर्जुन नायक ग्रामपंचायत अध्यक्ष राजेश नायक कार्यदर्शी देविदास कांबळे नरेगा कुली कामगार आणि ग्रामस्थ हजर आशिल्ले वर्षा अखेरीक अधिकृत मद्य विक्रीचो भरघोस व्यवहार कारवार 2 वर्षाच्या जिल्ह्यात कोविडच्या भयान चिंताग्रस्त आशिल्ले प्रवासी या वर्ष अखेरीक मोठ्या हर्षान नवीन वर्षाच्या आनंदोत्सवात सहभागी जाल्ले दिसून येले तशेंच मद्य विक्रीच्या खरेदीचेर जास्त भर दिल्ली अशें कळटाले लगातार सुट्टी नाताळ परब तशेंच जिल्ह्यात प्रवासी स्थळार प्रवाशाली खूप गर्दी गेल्ले 2 वर्षांपेक्षा या वर्साक जनसागर लॉज रेसॉर्ट होमस्टे सारख्या स्थळार आपापल्या कुटुंबासकट येवन नवीन वर्षाच्या आचरणाच्या जल्लोषात मद्य वहिवाट जास्त जाल्ली अबकारी खात्याच्या 8 अबकारी क्षेत्रात डिसेंबर अखेरपर्यंत सगळे 18,570 बॉक्स भारतीय मद्य म्हणल्यार MIL 79,000पेक्षा जास्त बियर बॉक्स असे परवानगी आशिल्ल्या बारात व्यवहार जाल्लो अशें अबकारी खात्यान कळयला आक्रम मद्याक नियंत्रण हाडतरेत या सक्रम मद्याक जास्त मागणी येयली अशें अबकारी उपायुक्त वनजाक्षी यांनी आपले मत व्यक्त केले इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।